एक पाऊल पुढे येण्याची गरज आहे आणि ते आजपासून आपण सुरुवात करू असं आपण इथे जाहीर करतो आणि सगळ्यांनी असंच येत राहा. आपण त्वरित लवकरात लवकर याचा तर काही मुद्दा जो आहे काम केल्यानेच साफ होणार आहे ते आणि स्थानिक लोकांच्याच मुळे ते होते आणि स्थानिक लोकांमुळेच ते स्वच्छ होणार आहे. त्यामुळे दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तर आम्ही त्याच्यासाठी आता एक मार्ग आलेला आहे की सतत काम करणं, रविवारी अवेअर करणं, लहान मुलं एकत्रित येणं, तर अशा माध्यमातून आपण एकत्र या हीच आपल्याला विनंती. आता गोपाजी शेट्टी आपल्याला बोलणार आहेत, आपण ऐकावं. अभिषेक मराठी हिंदी पदाधिकारी, हमारे भारतीय जनता पार्टी के सभी पदाधिकारी, मुंबई महानगर पालिका के अधिकारी, क्रांति नगर के नगरजन भाइयों बहनों और विद्यार्थी मित्रों, मैं आप सबके ओर से और मेरे ओर से और भारत सरकार की ओर से रिवर मार्च के सभी पदाधिकारी और कार्यकर्ताओं का अभिनंदन करता हूं. गत अनेक महीनों से रिवर मार्च का ये आंदोलन उन्होंने हाथ में लिया है और सिर्फ हाथ में लेकर एक दो कार्यक्रम करके चुप न बैठते हुए बार बार लगातार जगह जगह पर जाकर लोगों में जागृति लाने का वो काम करते हैं. समय समय पर कुछ जानकारी अगर मुझे देना हो तो मुझे भी देते हैं, मुझसे भी संपर्क में रहते हैं. आवाज़